सर आपण जर बघितलं तर ज्या पद्धतीने राज ठाकरे यांनी त्यांच्या पुण्याच्या सभेत जाहीर केलं होतं की ब्रिजभूषण सिंग यांना राज ठाकरेंच्या अयोध्या दौऱ्याविरोधात महाराष्ट्रातनं रसद पुरवली गेली होती आणि आता तुमच्याकडनं तसंच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या इतर नेत्यांकडनं शरद पवार, सुप्रिया सुळे आणि ज्या खासदारांचा विरोध राज ठाकरेंच्या दौऱ्याला होतो त्या ब्रिजभूषण सिंगांचा फोटो ट्विट केला जातो. बघा आपण पूर्ण जर घटनाक्रम बघितला तर मला असं वाटतं सन्मान्य राजसाहेबांनी साधारण 1.5 वर्षापूर्वी वगैरे हे अनाउन्समेंट केली होती की अयोध्या दौऱ्याला जाणार आहे. 1.5 वर्षापासून कोणाचा विरोध नव्हता. सन्माननीय राजसाहेबांची गुढीपाडव्याला पहिली सभा झाली, त्या सभेनंतर राष्ट्रवादीचा जातीयवादी चेहरा जाती जातीत भांडणं लावण्याचा प्रयत्न कशा पद्धतीने केला गेला हे जेव्हा सत्य राजसाहेबांनी समोर आणलं, मला असं वाटतं त्यानंतरच ब्रिजभूषण यांना जाग आली का. त्यामुळे अगदी प्रत्यक्ष पुरावे नसले तरी बऱ्याचशा गोष्टी या अंगुली निर्देश करताना आपल्याला दिसतात. मला असं वाटलं तो अंगुली निर्देश हा त्या फोटोच्या माध्यमातून होतोय. पण अनेकदा आपण जर बघितलं तर शरद पवारांवरती ज्यावेळी खालच्या पातळीतनं किंवा परराज्यातनं टीका झाली त्यावेळी राज ठाकरेंनी त्याची दखल घेतली, त्याचा निषेध नोंदवला किंवा शरद पवारांच्या पाठीची. अगदी अलीकडे आपण बघितलं तर केतकी चितळे प्रकरणात देखील राज ठाकरे यांनी स्वतः पत्र काढून इतक्या खालच्या पातळीला राजकारण नेऊ नये अशा प्रकारचं पत्र काढलं होतं. मात्र एकीकडे राज ठाकरे यांच्याकडनं जे सौहार्दाचं राजकारण जपण्याचा प्रयत्न केला जातो तर दुसरीकडे अशा प्रकारचं विशिष्ट राजकारण. तर मला असं वाटतं बघा कसं आहे राजकारणामध्ये म्हणजे राष्ट्रवादीचा जर इतिहास बघितला तर राष्ट्रवादीने नेहमीच षडयंत्र रचतच त्यांचं राजकारण केलेलं आहे, त्यामुळे त्यांच्याकडनं काही वेगळी अपेक्षा नाही आहे. सन्मान्य राजसाहेबांचे सुसंस्कृत राजकारणाचे विचार आहेत आणि ते जपतात. मला असं वाटतं आता ह्याचा निर्णय तुम्ही लोकांनीच घ्यायचा आहे. आम्ही फोटो जो आम्हाला मिळाला तो ट्विट केलाय, आता ह्याच्यावरनं काय कन्क्लुजन काढायचं, कुठल्या निष्कर्षावर पोहोचणार. जनता सुज्ञ आहे, जनता हुशार आहे. म्हणजे केवढे जुने संबंध आहे तेव्हा लक्षात घ्या तुम्ही.